मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते। तर आज आपल्याला बनवायचं आहे साबुदाणा वडे। तर वडे तर सर्वांनाच बनवता येतात, पण कधी आपल्याकडनं कढाईमध्ये वडे फुटतात किंवा खूप जास्त ऑइली होतात, खूप जास्त तेल ऑब्झर्व करतात ते वडे। तर ते न होता आपण एक ट्रिक वापरून आपण आज साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघणार। त्याच्यासाठी साहित्य मी दाखवते। तो आता आपण प्रकारे साबुदाणा भिजू घातला तर आपण खिचडी पण करू शकतो आणि साबुदाणा वडे पण करू शकतो। तर मी तुम्हाला धुताना बिलकुल हे साबुदाण्याला असं एकदम हे करून चोळून नाही धुवायचा, कारण त्याच्यामध्ये जे स्टार्च असतं ते साबुदाण्यामध्ये मिक्स होतं आणि त्याच्यामुळे साबुदाणा चिकट बनतो। त्याच्यामुळं आल्हाद असं पाणी टाकून जेवढं पांढरं निघन तेवढंच धुवून घ्यायचं। आता आपल्याला पाणी जास्त काही टाकायचं नाही त्याच्यात। 10 मिनिटं एवढं पाणी ठेवायचं, नंतर पाणी काढून टाकायचं। आता 10 मिनिटं इथपर्यंत पाणी ठेवायचं आणि 10 मिनिटं नंतर आपण पूर्ण पाणी काढून टाकणार आहे याच्यातलं। आणि जास्त काही पाणी ठेवलं नाही, एवढं इथपर्यंत इतकंच पाणी आहे। प्रमाण बघूया। ह्या वाटीनं 1 वाटी साबुदाणा आहे बघा, रात्री भिजू घातलेला। हे इथपर्यंतच भिजला पाहिजे। हे बघा, जास्त पाणी टाकलं चिकट झालं की वड्यामध्ये तेल खूप शोषल्या जातात आणि त्याच्यामुळं खूप तेलकट लागतात। ह्या वाटीनच पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट आहे आणि हिरव्या मिरच्या, चवीपुरतं सैंधव नमक घातलेलं आहे, तुम्हाला कोणतं पण घ्यायचं। तर हे एवढंच लागतं उपवासासाठी, जिरे वगैरे कोथिंबीर काहीच नाही। तर बघू आपण आता कसं बनवायचं। बटाटे जास्त बारीक नाही पिसून वगैरे नाही घ्यायचे। तर आपण आता हे मिक्स करून घेऊ। त्याच्यात हे बटाटे, ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि दाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ घालायचं। आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, कणिक मळल्यासारखं मळू मळू घ्यायचं त्याला। आणि हे प्रमाण असलं की बटाटे वडे फुटत नाही। आणि कलर यायसाठी थोडं लाल तिखट टाकायचं, कारण खूप पांढरंही चांगलं नाही दिसत। आणि परत असं मिक्स करून घ्यायचं। हे बघा, आपण असं मिक्स करून घेतलं। आता आपण वडे बनवून घेऊ। वडे बनवताना जर हे जास्तच पातळ असेल तर पाण्याचा हात नाही लावायचा, थोडा तेलाचा नाही तर तुपाचा हात घ्यायचा। आता वडे बनवून घेऊ आपण। असे दाबून दाबूनच बनवायचे, चपटे बनवायचे, थोडे आतून तळल्या जातात मग हे असे दाबून। पण नाही, हे बघा, त्या अशा आकाराचे आणि थोडे चपटे चपटेच बनवायचे। असं दाबजे, फुटल्या जात नाही, तसं तर फुटणारच नाही। शेंगदाणे थोडे जाडसरच ठेवायचे, कारण तळल्यानंतर दाताखाली आल्यानंतर जाडच ठेवायचे, खूप बारीक पण नाही करायचे। हे बघा, साधारण 150 ग्रॅम साबुदाणा होता, बटाटे आणि शेंगदाणे। तर हे 10 वडे मोठे मोठे चांगले तयार झालेले आहे। असे करायचे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, ही साईज। आता आपण कढाई ठेवली, तेल थोडंच टाकलं मी, आणि शेंगदाण्याचं तेल वापरायचं किंवा मग तुम्ही तुपात तळू शकता। तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग कमी करायचं मंद आचेवर।
अगोदर गरम होऊन द्यायचं, नाही तर खाली लागतात मग. आणि कढई पण मोठ्या जाड थोडी. आता तेल चांगलं तापलं, आपण टाकून घेऊ वडे. तीन टाकायचे, जास्त पण नाही. जास्त टाकल्यावर हलवता येत नाही आणि चांगले तळल्या जात नाही. लगेच नाही त्याला हे करायचं, चांगलं सेट होऊ द्यायचं, नंतर हे करायचं, हलवायचं. आता थोडा गॅस मोठा करायचा. 2-3 मिनिटानंतर असं हलवायचं त्याला व्यवस्थित. हे बघा, असं छान हलवून घ्यायचं आणि ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला तळत राहायचं. जास्त पण फास्ट नाही हलवायचं, वडे फुटतात मग तेलामध्ये. असंच हलवायचं, थोडं गोल गोल फिरवायचं आणि चांगले तळल्या जातात मग, आणि फुटत पण नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. हे बघू शकता, खूप छान फुगले पण वडे आणि ब्राऊन कलर आला एकदम. असे 3-3 यांना तळून घ्यायचे. म्हणजे मी माझ्या याच्यात तेल कमी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी 3-3च टाकते, कारण मोकळे तळले गेले पाहिजे. आता आपण काढून घेऊ ते वडे. थोडं ब्राउनिश कलर झाला की काढून घ्यायचे. हे बघा किती टम्म फुगले एकदम. अशाच तऱ्हेने आपण दुसरे लगेच टाकून घ्यायचे. एक पण वडा फुटला नाही, विशेष म्हणजे. प्रमाण योग्य असेल तर वडे बिलकुल फुटत नाही आणि खूप जास्त तेलकट पण होत नाही. उपवासात तर बिलकुल खा नाही वाटत वडे. उपवास असला तर खूप जास्त तेलकट ऑइली ऑइली वाटतं, त्याच्यामुळं वडे जात नाहीये. हे पण आपण तसेच तळून घेऊ मंद आचेवर. नंतर गॅस फास्ट करायचा. वडे सेट झाल्यानंतरच गॅस फास्ट करायचा, नाही तर वडे खाली चिटकतात कढईला. आणि असे काढून घेऊ आता. हे पण बघू शकता तुम्ही किती छान तळले गेले. हे बघू शकता वडे किती छान झाले. एक सुद्धा वडा फुटला नाही. आपण 10 केले होते तर 10 वडे ऍज इट इज तशाला तसेच. तर प्रमाण हे घेतलं. आणि बघा तुम्ही, वडे एरवी किती तेलकट होतात. हे बघा, बिलकुल तेलकट नाही आणि फुगले तर खूप. हे बघा, पुऱ्यासारखे फुगले ते. वरून क्रिस्पी आणि आतून. या पद्धतीने नक्की बनवा तुम्ही वडे. हे बघा, आवाज किती छान येतो. क्रिस्पीपणा खूप आहे याच्यात आणि किती टम्म फुगले हे बघा. तर अशा तऱ्हेने तुम्ही वडे करून घ्या. आणि वड्यासोबत दही किंवा चटणी वड्याची. हे बघा, दही आणि वडा किती छान दिसतो आणि खायला इतकी टेस्टी आणि क्रिस्पी झालेले आहे, बघू शकता तुम्ही.